मा सरस्वती ही अज्ञानाचा अंधार दूर करून जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरवते विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात यश कलाकारांसाठी सर्जनशीलता आणि प्रत्येक भक्तासाठी शांत एकाग्र मन देणारी ही देवी आहे हा मंत्र शुद्ध मनाने श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने जप केल्यास बुद्धी तीक्ष्ण होते स्मरण शक्ती वाढते आणि जीवनातील अडथळे दूर होऊ लागतात म्हणून मित्रांनो डोळे मन शांत करा आणि मा सरस्वतीच्या चरणी आपले मन अर्पण करा चला तर मग या पवित्र सरस्वती मंत्राचा जप करूयात ओम एम सरस्वते नम ओम एम सरस्वते नम

ॐ एं सरस्वते नमः ॐ एं सरस्वते नमः ॐ एं सरस्वते नमः ॐ एं सरस्वते नमः

ॐ सरस्वत्ते नमः ॐ एं सरस्वते नमः ॐस्वते नमः ॐ एं सरस्वते नमः ॐ एं सरस्वते नमः ॐ

ॐ ऐं सरस्वते नमः ॐ ऐं सरस्वते नमः ॐ ऐं सरस्वते नमः ॐ एं नमः

ओम सरस्वते नमः ओम सरस्वते नमः ओम एम सरस्वते नमः ओम एम सरस्वते नमः ओम एम सरस्वते नमः ओम

ॐ ऐं सरस्वते नमः ॐ ऐं सरस्वते नमः ॐ ऐं सरस्वते नमः